कारवारच्या समुद्रकिनाऱ्याचेर ग्रीन सी टर्टल नावाचे जे दुर्मिळ प्रजात असतात ते कासव आढळून येयल्ले असतात। हे जेन्ना कासव दिसून येयले त्या वेळाचेर स्थानिकांनी वन अधिकाऱ्यांका तेजी माहिती दिली। त्यानंतर वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वचून तेजी पाहणी केली आणि तेका सुरक्षित स्थळी आणून तेजेर उपचार केल्यानंतर तेका पुन्हा समुद्रात सोडिल्ले असतात। वन अधिकाऱ्यांनी दिल्ल्या माहितीनुसार हे जे कासव आसा ते 1.5 मीटर असून तेजे वजन सुमारे 200 किलो असतात। कारवारच्या समुद्र किनाऱ्याचेर ह्या जातीचे कासव खूपच कमी प्रमाणात मिळतात। ते दिसले तर हे दुर्मिळ असे असल्याचे त्यांका ते अधिकारी सांगतात। ह्या कासवाक लागून कारवारचो जो समुद्र किनारो आसा तो सागरी पर्यावरण दृष्ट्या किती महत्वाचो आसा हे समजून येतात। पुरवठा खातीर प्रमोद पंडे।